मित्रांनो, आजची असाइनमेंट तुम्हाला दिलेली होती, त्याचे सोल्युशन व्हिडिओ मी बनवत आहे. तर काळजीपूर्वक व्हिडिओ पहा आणि एक एक स्टेप या सोल्युशनची लक्ष देऊन पहा आणि त्याच्यानंतर त्याची प्रॅक्टिस करा. तर मी घेतोय पहिला प्रश्न. याच्यामध्ये डिस्टन्सेस गिवन आहेत. ओके, हा असा होता आपला पहिला प्रश्न. ऑब्झर्व द नंबर लाईन अँड आन्सर द फॉलोविंग. आणि त्याच्यामध्ये डिस्टन्सेस फाइंड करायचे आहेत आपल्याला. तर ही नंबर लाईन कन्सिडर करा. त्यातला पहिला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. Distance between M and C. Okay, distance between M and C. ठीक आहे, त्याचा आन्सर अगोदर M आणि C यांचे कोऑर्डिनेट्स आपण लिहूयात. कोऑर्डिनेट्स ऑफ M and C आर, M आणि C चे कोऑर्डिनेट्स चेक करा. -2 अँड C चा आहे 3 रिस्पेक्टिव्हली. ओके, अगोदर आपण दोन्ही पॉइंटचे कोऑर्डिनेट्स लिहिले. त्याच्यानंतर कंपॅरिझन करूया दोन नंबर्स मध्ये. आपल्याला माहिती आहे की 3 हा नंबर ग्रेटर आहे दॅन द -2. मग डिस्टन्स फॉर्म्युला यूज करून आपण हे डिस्टन्स फाइंड करूया. देअरफॉर युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, काय सांगतो डिस्टन्स फॉर्म्युला की डिस्टन्स बिटवीन एनी टू पॉइंट, दॅट इज डिस्टन्स बिटवीन M and C in this case is equal to greater coordinate minus smaller coordinate. आता ग्रेटर कोऑर्डिनेट या दोन्हीपैकी कोणता या कंपॅरिझन मध्ये पाहू शकता तुम्ही, तो आहे 3 मायनस फॉर्म्युला मधलं आणि स्मॉलर कोऑर्डिनेट सुद्धा निगेटिव्ह असल्या कारणानं इथे आपल्याला ब्रॅकेट द्यावं लागेल. राईट, तर मग हे होईल 3 + 2 म्हणजेच पहिलं जे डिस्टन्स आहे ते असेल 5 युनिट्स. ओके, पहिला प्रश्न. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न मी इकडे घेतो. सेकंड प्रॉब्लेमचं सोल्युशन इथे घेतो मी. सेकंड प्रॉब्लेम मध्ये आपल्याला एल आणि पी यांच्यामधलं डिस्टन्स फाइंड करायचं आहे. सो फर्स्ट लाईन असेल आपली, नाव कोऑर्डिनेट्स ऑफ एल अँड पी. एल अँड पी आर. तर एल चा कोऑर्डिनेट -1 आहे आणि पी चा -4 आहे. तर लिहूयात -1 and -5 respectively. Again, we have to use the distance formula to find the distance between L and P. Therefore, from distance formula, distance between L and P is equal to, again तोच फॉर्म्युला यूज करायचा आहे. डायरेक्टली मी इथे व्हॅल्यूज पुट करणार आहे. तर कंपॅरिझन मध्ये आपण इथे कंपॅरिझन करू शकतो. इट इज -1 इज ग्रेटर दॅन -5. तर ऑब्विसली -1 अगोदर घ्यावं लागेल ग्रेटर कोऑर्डिनेट, देन फॉर्म्युला मधला निगेटिव्ह साइन आणि स्मॉलर कोऑर्डिनेट सुद्धा निगेटिव्ह असल्या कारणाने इथे ब्रॅकेट होईल. देअरफॉर हे होऊन जाईल -1 + 5 किंवा डायरेक्टली तुम्ही 4 ही करू शकता. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन L अँड P इज इक्वल टू 4 युनिट्स. नेहमी लक्षात ठेवायचं, हे डिस्टन्स कधीही निगेटिव्ह येणार नाही. रिझन सिंपल आहे, दोन पॉइंट्स मधलं डिस्टन्स कधीही निगेटिव्ह नसतं. देन पुढचा प्रॉब्लेम घेऊया आपण. त्याच्यामधला तिसरा डिस्टन्स फाइंड करूयात. डिस्टन्स बिटवीन O अँड N. O अँड N. ऑलराईट, तर त्यासाठी आपण दोन्हीही पॉइंटचे कोऑर्डिनेट्स अगोदर मेन्शन करूया. सो कोऑर्डिनेट्स ऑफ O अँड N आर. O चा कोऑर्डिनेट 0 आहे
अँड एनचा दिसतोय तुम्हाला -3, राईट, -3 रिस्पेक्टिव्हली. आता यांच्यामध्ये कंपॅरिझन करायचंय. 0 हा ऑलवेज ग्रेटर असेल कोणत्याही निगेटिव्ह नंबर पेक्षा. सो 0 इज ग्रेटर दॅन -3. Therefore, using distance formula again, distance between O and N is equal to greater coordinate जो 0 आहे मायनस स्मॉलर कोऑर्डिनेट जो की -3 आहे. सो ऑटोमॅटिकली हे होईल 0 मायनस मायनस प्लस होईल. सो +3. Therefore, distance between O and N is equal to +3 units. अगेन तुम्ही चेक करू शकता इथे डिस्टन्स पॉझिटिव्ह आलेला आहे आणि ऑलवेज ते पॉझिटिव्हच येत असतं. ठीक आहे. आता चौथं डिस्टन्स अशा प्रकारे तुम्ही फाइंड करा. फॉर्मॅट लक्षात घ्या आणि कॅल्क्युलेशन्स कडे थोडं लक्ष द्या. साइन मध्ये गोंधळ करत आहात तुम्ही, तर साइन मध्ये गोंधळ होऊ नये. बेसिक कॉन्सेप्ट आहे 4थी 5वी 6वीची, तर ती लक्षात घेऊनच तुम्हाला डिस्टन्स शोधावं लागेल. बरेच जण डिस्टन्स इथे निगेटिव्ह घेत आहेत, लाईक 0 - 3 इज इक्वल टू -3. अरे डिस्टन्स कधी निगेटिव्ह नसतंच ना, बेसिक कॉन्सेप्ट आहे, ती लक्षात घेणं गरजेचं आहे. तर असा होता आपला पहिला क्वेश्चन. ठीक आहे. नेक्स्ट पेजवर सेकंड प्रॉब्लेम घेऊ आपण. सेकंड प्रॉब्लेम मध्ये 2-2 मार्काचे क्वेश्चन्स आहेत. आता पहिला प्रॉब्लेम थोडासा मोठा आहे, खरं तर 3 मार्क्ससाठी पाहिजे होता, पण चला आपल्याला जस्ट प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. सॉल्व्ह द फॉलोइंग मधला पहिला प्रॉब्लेम. द पॉइंट्स A, B, C are on a line, that is a number line, such that A distance between A and C is 10, distance between C and B is 8, and we have to find the distance between A and B. आता इथे त्यांच्यामध्ये बिटवीननेसचं रिलेशन नाही सांगितलेलं. तसं जर सांगितलं असतं तर डिरेक्टली एकाच अटेम्प्ट मध्ये आपण हे डिस्टन्स फाइंड केलं असतं. आपल्याला 3 पॉसिबिलिटीज कन्सिडर कराव्या लागतील. तर स्टार्टिंगलाच आपण लिहूया, we have or there are 3 possibilities of betweenness. बिटवीननेसच्या रिलेशनच्या इथे 3 पॉसिबिलिटीज आहेत. तर स्टार्टिंगला आपण काय करूया, लेट अस अज्युम that A dash B dash C, A dash B dash C म्हणजे B हा बिटवीन आहे A आणि C च्या, असं कन्सिडर करूयात. सो तर डिस्टन्स आपल्याला AB हे फाइंड करायचं ना. Therefore डिस्टन्स बिटवीन A अँड B काय होणार आहे पहा. जर B हा A आणि C च्या बिटवीन असेल तर डिस्टन्स बिटवीन A अँड B होईल डिस्टन्स बिटवीन A अँड C मायनस डिस्टन्स बिटवीन C अँड B. ओके, सो डिस्टन्स बिटवीन A and C minus distance between C and B. व्हॅल्यूज तर दिलेल्याच आहेत. AC चं डिस्टन्स आहे 10 minus CB चं 8. Therefore, for the first possibility, distance between A and B is equal to 2 units. ओके, पॉझिटिव्ह वाला 2, कारण डिस्टन्स नेहमी पॉझिटिव्ह असतो. त्याच्यानंतर सेकंड पॉसिबिलिटी कन्सिडर करूया आपण. त्यासाठी लिहूया, लेट अस अज्युम दॅट, आता बी ला मध्ये घेतलं होतं, आता ए ला सी ला मध्ये घेऊयात. ए डॅश सी डॅश बी, ए आणि बी च्या बिटवीन सी आहे असं आपण कन्सिडर करूया. ही पण एक पॉसिबिलिटी असू शकते, कारण तिथे बिटवीननेस स्पष्ट सांगितलेलं नाही, तर आपण तीनही पॉसिबिलिटी चेक करतोय. आता डिस्टन्स कोणतं फाइंड करायचं आपला, ए आणि बी मधलं, तर ऑब्विसली ए सी प्लस सी बी म्हणजेच ए बी असेल. Therefore, distance between A and B is equal to
डिस्टन्स बिटवीन ए अँड सी प्लस डिस्टन्स बिटवीन सी अँड बी. ओके, अशा प्रकारे इक्वेशन बनेल. सो डिस्टन्स बिटवीन ए अँड सी गिवन आहे 10 युनिट्स प्लस सी आणि बी मधले डिस्टन्स 8 युनिट्स आहे. तर आपल्याला मिळेल डिस्टन्स बिटवीन ए अँड बी इज इक्वल टू 18 युनिट्स. ओके, आता एक पॉसिबिलिटी राहिली ती मी इकडे लिहितो. नाउ let us assume that we have the point A, we have a point A between B and C. म्हणजे A हा बिटवीन आहे B आणि C च्या, असं कन्सिडर करूया. तर ए बी ही डिस्टन्स फाइंड करायचं असेल तर फॉर्म्युला काय बनेल किंवा इक्वेशन काय बनेल? देअरफॉर डिस्टन्स बिटवीन ए अँड बी इज इक्वल टू, ए बी चं डिस्टन्स फाइंड करायचं मित्रांनो, BC मधनं AC सबट्रॅक्ट करावं लागेल. देअरफॉर distance between A and B is equal to distance between C and B minus distance between A and C. तुम्ही इथे डायग्राम मध्ये पाहू शकता, इथे बिटवीनच्या रिलेशन मध्ये ए बी डिस्टन्स फाइंड करायचा असेल तर सीबी मधनं AC सबट्रॅक्ट करावं लागेल, तेव्हा आपल्याला ए बी मिळेल. बघूया काय होतं. तर सीबी हे डिस्टन्स 8 आहे, AC हे डिस्टन्स 10 गिवन आहे. म्हणजेच डिस्टन्स बिटवीन ए अँड बी अकॉर्डिंग टू दिस पॉसिबिलिटी येत आहे -2. पण हे तर डिस्टन्स आहे आणि डिस्टन्स कधीच निगेटिव्ह नसतं, त्याच्यामुळे ही पॉसिबिलिटी ट्रू असू शकत नाही. पण तसं स्पष्ट सांगावं लागेल आपल्याला. बट डिस्टन्स कॅन नॉट बी निगेटिव्ह. ह्या पॉसिबिलिटीनुसार निगेटिव्ह आलेला आहे, पण डिस्टन्स तर निगेटिव्ह नसतंच. देअरफॉर B dash A dash C is not possible. Is not possible. तर अशा प्रकारे तिन्ही पॉसिबिलिटीज आपण चेक केल्या आणि पहिल्या दोन पॉसिबिलिटीज ट्रू आहेत. रिझन सिंपल आहे, तिथे डिस्टन्स पॉझिटिव्ह आहे आणि जिथे डिस्टन्स निगेटिव्ह असेल ती पॉसिबिलिटी पॉसिबलच नसते. सो ते स्टेटमेंट, ते कन्सिडरेशन, ते ॲझम्पशन फाल्स असेल, हे लक्षात घ्या. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. याचा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. त्याच्यामधला सेकंड क्वेश्चन. गिव्ह मी सम टाइम प्लीज. Draw the figure according to the given information and answer the question when A dash B dash C. Meaning simple आहे. A dash B dash C म्हणजे बिटवीन नेचर रिलेशन आपल्याला गिवन आहे, तर आपल्याला पॉसिबिलिटी चेक करत बसण्याची काही एक गरज नाहीये. डिरेक्टली आपण ए बी ही डिस्टन्स फाइंड करू शकतो. बट फॉर दॅट वी हॅव टू फर्स्ट ड्रॉ और स्केच द फिगर. तर मी फिगर इथे ड्रॉ करतो. सपोज अशा प्रकारे तो सेगमेंट आहे, ज्याचे एंड पॉइंट्स आपण कन्सिडर करूया ए आणि सी. ओके, आता बी हा पॉइंट कुठे येईल ते आपण नंतर पाहूया. फर्स्ट ऑफ ऑल क्वेश्चन सॉल्व करूया. इथे गिवन काय आहे? ए डॅश बी डॅश सी अँड लेंथ ऑफ AC is equal to 11, length of PC is equal to 6.5. all right, हे गिवन आहे, दॅट इज गिवन इन्फॉर्मेशन आहे. ओके, तर बी हा पॉइंट एक्झॅक्टली यांच्या बिटवीन असणार आहे, बिकॉज त्यांनीच दिलेले. आता नेमकं कुठे आहे त्यासाठी आपण हे सॉल्व करूया.
म्हणजेच ए बी ही डिस्टन्स मिळेल आणि नंतर आपल्याला स्पेसिफाय करता येईल, सांगता येईल की कुठे आहे तो पॉइंट. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन ए अँड बी, मी डिरेक्टली फॉर्म्युला लिहितोय. पहा तुम्ही, ए आणि बी चं डिस्टन्स काढायचं असेल तर ए सी मधनं आपल्याला बी सी सबट्रॅक्ट करावा लागेल. सो लेंथ ऑफ घेतलेला आहे तर मी पण लेंथ ऑफ घेतो, नो प्रॉब्लेम. ओके, लेंथ ऑफ ए बी इज इक्वल टू लेंथ ऑफ ए सी मायनस लेंथ ऑफ बी सी. रिझन सिंपल आहे, वरती पण घेतलेलं आहे आपण, बिकॉज वी हॅव ए डॅश बी डॅश सी. चला व्हॅल्यूज पुट करूया. ए सी डिस्टन्स गिवन आहे 11 मायनस साइन, बी सी आहे 6.5. जेव्हा हे कॅल्क्युलेशन तुम्ही कराल सबट्रॅक्शनचं, तर तुम्हाला असं आढळेल की 11 मायनस 6.5 इज इक्वल टू 4.5 युनिट्स. सो लेंथ ऑफ बी सी सॉरी ए बी आपल्याला मिळालेला आहे, तो आहे 4.5 युनिट्स. 2 मार्काचा क्वेश्चन होता. आता पहा, ए बी हे डिस्टन्स 4.5 आहे आणि बी सी मात्र 6.5 आहे. म्हणजे ए पासून म्हणजे बी हा ए पासून क्लोज आहे दॅन द सी. म्हणजे बी हा पॉइंट इथे कुठेतरी असला पाहिजे, हाफ पेक्षा लेफ्टला. आणि याची स्केच पण काढायला सांगितलेली. सो ए बी डिस्टन्स आलेलं 4.5, बी सी गिवन आहे 6.5 आणि ह्या दोघांची सम म्हणजेच ए सी डिस्टन्स ते आहे 11. आणि अशा प्रकारे आपण स्केच पण काढलेला आहे. हा सेकंड क्वेश्चन होता. नाउ लेट्स मूव टुवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3. इझी इझी क्वेश्चन सगळे होते. प्रॅक्टिस जर केली तुम्ही तर एकदम अर्ध्या तासामध्ये तुम्ही ह्या असाइनमेंट्स कंप्लीट करू शकता. Okay, P is midpoint of segment AB. If AB is 15, then find the length of AP. Simple question आहे हा देखील. हे माझा आन्सर असं असेल. गिवन इन्फॉर्मेशन लिहितो मी. P is the midpoint of segment AB, then AB is equal to 15, right? म्हणजे अशा प्रकारचे इथे डायग्राम कंपल्सरी नाहीये ऑब्विसली. ए बी चा मिड पॉइंट म्हणजे एक्झॅक्टली मिडला आहे पॉइंट पी आणि ए बी हे डिस्टन्स तुम्हाला 15 युनिट्स गिवन आहे आणि ए पी हे डिस्टन्स फाइंड करायचं. वी हॅव टू फाइंड द डिस्टन्स बिटवीन ए अँड पी. तर ऑब्विसली ते हाफ येणार आहे ए बीच्या. therefore AP is equal to half the AB किंवा हाफ इंटू ए बी. जस्ट व्हॅल्यूज पुट करा. हाफ जशाच तसं इंटू ए बी 15 आहे आणि 15च्या हाफ येतं 7.5. therefore AB is equal to 7.5 युनिट्स. 2 मार्क्ससाठी एवढं सफिशियंट आहे आणि हेच तर आन्सर आहे आपलं. एवढंच लिहायचं होतं 2 मार्क्ससाठी. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. तुम्ही स्क्रीनशॉट घेत चला पॉज करून. Write the given statement in if-then form for prime numbers are divisible by 1 and itself. पहा, तुम्ही याला सिंग्युलर प्लुरल या दोन्ही फॉर्म मध्ये लिहू शकता. क्वेश्चन नीट समजून घ्या. राईट द गिवन स्टेटमेंट इन इफ देन फॉर्म. इफ देन फॉर्म मध्ये स्टेटमेंट लिहायचंय आणि कोणतं स्टेटमेंट आहे ते हे प्राईम नंबर्स आर डिव्हिजिबल बाय 1 अँड इटसेल्फ. ते याचा आन्सर. अगोदर मी डिरेक्टली आन्सर लिहिलं तरी काही नाही, मी अगोदर स्टेटमेंट लिहितो. प्राइम नंबर्स आर
divisible by 1 and itself. तर एक जनरल स्टेटमेंट आहे. तर याला इफ देन फॉर्म मध्ये म्हणजे कंडिशनल स्टेटमेंट मध्ये कन्वर्ट करायचंय. तर इथे आपण लिहूया कंडिशनल स्टेटमेंट, म्हणजेच इफ देन फॉर्म मधलं स्टेटमेंट. कंडिशनल स्टेटमेंट, कंडिशनल स्टेटमेंट मध्ये आपल्याला दोन वर्ड पुट करायचे आहेत, इफ आणि देन. हे आपल्याला माहिती. इफ पासून देन पर्यंतचा जो भाग असतो त्याला आपण अँटीसिडेंट म्हणतो, आणि देन नंतरचा जो भाग असतो त्याला कॉन्सिक्वेंट म्हणतो. तर इथे अगोदर दोन तुकडे पाडावे लागतील, याचे समजून घ्यावं लागेल गिवन काय आहे, म्हणजे अँटीसिडेंट काय आहे आणि कॉन्सिक्वेंट काय आहे, गिवन इन्फॉर्मेशन काय आहे, आणि तसं असेल तर प्रूव्ह काय करता येईल आपल्याला. ओके. तर पहा, प्राईम नंबर्स आर डिव्हिजिबल, म्हणजे गिवन नंबर्स हे प्राईम नंबर्स आहेत हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. मग ते तसे असतील देन दे आर डिव्हिजिबल बाय 1 अँड इटसेल्फ, द डिजिट 1 अँड इटसेल्फ, म्हणजे कंडिशनल स्टेटमेंट तर तयार झालं. फक्त गिवन स्टेटमेंट मध्ये अँटीसिडेंट आणि कॉन्सिक्वेंट आयडेंटिफाय करायचा आहे. अँटीसिडेंटच्या अगोदर इफ लावायचंय आणि कॉन्सिक्वेंटच्या अगोदर इफ देन लावायचंय. दॅट्स इट. मग झालं कंडिशनल स्टेटमेंट तयार. तर ते असं होईल, इफ तुम्ही सिंग्युलर ह्या नंबरला, हे जे प्राईम नंबर्स आहेत ते सिंग्युलर प्लुरल कोणते घेऊ शकता, मी प्लुरल घेतोय. इफ द नंबर्स आर, if the numbers are prime, then they are, then they are divisible by 1 and itself च्या ऐवजी आपण themselves लिहूया. दॅट्स इट. इफ आणि देन आपण पुट केलेला आहे करेक्ट पोझिशनला, आणि मग असं बनतं कंडिशनल स्टेटमेंट किंवा इफ देन फॉर्म मधलं स्टेटमेंट. हे क्वेश्चन नंबर 4 होता. पॉज करा. तुम्ही, मी इथे आर घेतलेला आहे म्हणजे मी अनेक नंबर्स विषयी बोललेलो आहे. तुम्ही इथे सिंग्युलर सुद्धा घेऊ शकता. हे स्टेटमेंट एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे, म्हणजे ते एका प्राईम नंबर बद्दलही सत्य आहे आणि ग्रुप ऑफ प्राईम नंबर साठी सुद्धा ते ट्रू आहे. त्याच्यामुळे तुम्ही आर किंवा इज म्हणजे सिंग्युलर किंवा प्लुरल कन्सिडर करू शकता गिवन प्राईम नंबर साठी. जस्ट एवढं लक्षात ठेवा की इथे जर तुम्ही अनेक नंबर्स विषयी बोलताय तर इथे आर घेऊन टाका, दे आर होईल. आणि इथे जर तुम्ही सिंग्युलर घेतला तर इथे इट येईल आणि इथे इज येईल. ओके, आपल्या टेन्सच्या रूलनुसार. एनिवे, नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण चालूया. लास्ट क्वेश्चन. आता हे क्वेश्चन थोडस क्वेश्चन मध्येच म्हणजे थोडे प्लेन मिस्टेक झाली होती, तुम्हाला सांगितलं होतं मी. याला थोडं चेंज करायला सांगितलं होतं, आपण चेंज करूया. तर या स्टेटमेंटचा आपल्याला अँटीसिडेंट आणि कॉन्सिक्वेंट लिहायचं आहे. ओके, अँटीसिडेंट कोणता आहे आणि कॉन्सिक्वेंट कोणता आहे हे लिहायचंय. बघूयात काय होईल याचा आन्सर. तर हे प्रूफ जे आहे ते कॅन्सल करायचंय. आणि इथे आपल्याला काय सांगितलंय क्वेश्चन, diagonals of a parallelogram bisect each other, write the antecedent and consequent for the given statement. तर याचा antecedent आपण लिहूया. म्हणजे पूर्वार्ध किंवा गिवन इन्फॉर्मेशन. पहा, इथे तुम्हाला काय समजते की गिवन क्वाड्रिलेटरल हा पॅरलेलोग्राम आहे. ओके, मग तेच लिहायचं आपल्याला antecedent मध्ये. गिवन क्वाड्रिलेटरल, इफ लिहायचं नाही ते. ओके, गिवन क्वाड्रिलेटरल is a parallelogram. आणि कॉन्सिक्वेंट म्हणजे काय, त्याच्यानंतर तसं असेल तर मग काय ट्रू आहे ते कॉन्सिक्वेंट मध्ये असतं. ओके, तर कॉन्सिक्वेंट काय होईल याचा, देन its diagonals are perpendicular, sorry, its diagonals bisect each other. Its diagonals bisect each other.
तुम्ही याला दुसऱ्या भाषेमध्ये सुद्धा लिहू शकता, म्हणजे दुसऱ्या वेने सुद्धा लिहू शकता. मी ते खाली लिहिणार आहे. इथे स्पेसिफिकली डायग्राम सुद्धा काढू शकता तुम्ही. ओके, त्या क्वाड्रिलेटरलची. तर मी ते डायग्राम काढतो. म्हणजे स्केच काढून तुम्हाला अँटीसिडेंट आणि कॉन्सिक्वेंट काढायला सुद्धा चालेल, काही अडचण नाही. किंवा नाही काढलं तरी चालेल. जर डायग्राम काढली नसेल तर तुम्ही असं लिहू शकणार, आणि डायग्राम काढली असेल तर मग स्पेसिफिकली ते डायग्राम मधले लेटर्स किंवा जे लेबल्स आहेत डायग्रामचे ते त्याच्यामध्ये आले पाहिजे आपल्या कॉन्सिक्वेंट आणि अँटीसिडेंट मध्ये. सो सपोज ए, बी, सी आणि डी हा क्वाड्रिलेटरल पॅरलोग्राम आहे, आणि ए, सी आणि बी, डी त्याचे दोन डायगोनल्स टी मध्ये एकमेकांना इंटरसेक्ट करतात. असं जर असेल तर मग अँटीसिडेंट स्पेसिफिकली कसा असेल? तर अँटीसिडेंट असेल quadrilateral A, B, C, D is a parallelogram. ओके, आणि कॉन्सिक्वेंट काय होईल? इट्स डायगोनल्स बायसेक्ट इच अदर. म्हणजेच काय हो, तुम्ही वेगवेगळ्या भाषेमध्ये लिहू शकता इथे. T is the common midpoint of diagonal AC and BD. किंवा तुम्ही असे लिहू शकता की diagonals AC and BD bisect each other at T. हे जास्त रिलेव्हंट राहील, तर मी असे लिहिल diagonals AC and BD bisect. हा शब्द मात्र आपल्याला स्पेसिफिकली यूज करायचा इथे. bisect each other at T. म्हणजे ते एकमेकांना बायसेक्ट करत आहेत असं आपल्याला सांगायचं येते. आणि का करत आहेत? अँटीसिडेंट ट्रू असेल तर कॉन्सिक्वेंट सुद्धा ट्रू असतो. सो कॉन्सिक्वेंट जर ट्रू असेल तर त्यासाठी अँटीसिडेंटला म्हणजेच त्या क्वाड्रिलेटरला पॅरलोग्राम असणं गरजेचं आहे. जर तो क्वाड्रिलेटरल पॅरलोग्राम असेल तरच त्याचे डायगोनल्स हे एकमेकांना बायसेक्ट करतील. ओके, तर या दोन्ही वेने तुम्ही आन्सर लिहू शकता, काही अडचण नाही. आणि स्पष्ट जर क्वेश्चन मध्ये सांगितलं असेल की ड्रॉ अ लेबल डायग्राम अँड देन अँटीसिडेंट अँड कॉन्सिक्वेंट ऑफ द गिवन स्टेटमेंट, तर अशा वेळेस मात्र सेकंड मेथडच तुम्हाला इथे यूज करावी लागेल. आणि जिथे मेन्शन नसेल की लेबल डायग्राम काढायची की नाही काढायची, असं स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नसेल तर तुम्ही वरच्या वेने सुद्धा ह्या क्वेश्चनचा आन्सर लिहू शकता. ओके, आता दुसऱ्या क्वेश्चन कडे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रूव्ह करायचं आपल्याला इफ टू लाईन्स इंटरसेक्ट इच अदर देन वर्टिकली ऑपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. व्हेरी इझी क्वेश्चन. हा पहिला प्रूफ आहे पार्ट 2 मधला आपला. तर त्यासाठी तुम्हाला डायग्राम, लेबल डायग्राम काढावी लागेल. तर ते अशी काढतो मी. हे माझा आन्सर क्वेश्चन नंबर 3 त्याच्यामधला फर्स्ट. सपोज या दोन लाईन्स आहेत ज्या एकमेकींना एका पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करत आहेत. लाईक सपोज हा पॉइंट एम मानतो मी, आणि ह्या लाईन्स आहेत सपोज ए बी अँड सी डी. ओके, ए बी आणि सी डी एकमेकींना एम या ठिकाणी इंटरसेक्ट करत असताना वर्टिकली ऑपोजिट अँगल्स ह्या दोन पेअर्स तयार झालेले आहेत. हे प्रूव्ह करायचं आहे आपल्याला की ते कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच इथे गिवन किंवा अँटीसिडेंट मध्ये काय लिहावं लागेल? आता इथे डायग्राम काढावी लागते, आणि डायग्रामचे लेबल्स इथे गिवन मध्ये, ट्रू प्रूफ मध्ये आणि आपल्या प्रूफ मध्ये मेन्शन असणं अतिशय महत्वाचे. म्हणजेच आपला प्रूफ हा अप्रॉक्स नसतो, एक्झॅक्ट असतो, सर्टेन असतो आणि स्पेसिफिक असतो. हे मात्र लक्षात ठेवायचे. तर गिवन मध्ये लिहिल मी लाइन्स ए बी अँड सी डी. लाइन्स ए बी अँड सी डी इंटरसेक्ट each other at m. ते एकमेकांना m मध्ये इंटरसेक्ट करत आहेत. दॅट्स इट. एवढं लिहिलं तरी सफिशियंट आहे. म्हणजे वर्टिकली ऑपोजिट अँगल्स कोणते आहेत हे मेन्शन करण्याची काही गरज नाही. तुम्ही डिरेक्टली टू टूच्या स्टेटमेंट मेन्शन करू शकता. टू टूच्या सेक्शन मध्ये, सॉरी,
टू प्रूफ मध्ये व्हर्टिकली ऑपोजिट अँगल्स आपल्याला कॉन्ग्रंट शो करायचे आहे, तर दोन प्रूफ इथे येतील. फर्स्ट असेल अँगल ए एम डी जर घेतला मी, तर त्याचा व्हर्टिकली ऑपोजिट अँगल काय होईल, बी एम सी, अँगल बी एम सी. त्याचबरोबर दुसरी एक पेअर आहे व्हर्टिकली ऑपोजिट अँगलची, ती अशी असेल अँगल ए एम सी, ए एम सी which is congruent to angle BMD. आता हे टू प्रूव्ह मधलं आपल्याला प्रूव्ह करायचं अगोदरच माहिती नाहीये, पण गिवन मधलं मात्र आपल्याला परफेक्टली नोन आहे, माहिती आहे आणि ते ट्रू असतं. तर प्रूफ कडे जाऊया. सिंपल प्रूफ आहे. पार्ट 2 म्हणजे जॉमेट्री मधला पहिला प्रूफ आहे हा. पहा, तुम्ही ते एएमडी आणि डीएमबी हे दोन अँगल्स पाहताय जे की व्हर्टिकली सॉरी जे लिनियर पेअर फॉर्म करत आहेत. सो आपण लिहूया अँगल ए एम डी प्लस अँगल बी एम डी, बी एम डी इज इक्वल टू 180 डिग्री. याला स्टेटमेंट नंबर 1 देऊया आणि रिझन लिहूया angles in linear pair, angles in linear pair. ओके, त्याचबरोबर BMD आणि BMC हे दोन अँगल सुद्धा लिनियर पेअर फॉर्म करत आहेत, तुम्ही पाहू शकता हे दोन अँगल्स. ओके, सो तेही स्टेटमेंट लिहूया. ऑल्सो अँगल BMC प्लस अँगल BMD is equal to 180 degrees. आपलं स्टेटमेंट नंबर 2. रिझन तेच अँगल्स इन लिनियर पेअर, कारण ते सुद्धा लिनियर पेअर फॉर्म करतायत आणि लिनियर पेअर्ड अँगल्स किंवा अँगल्स इन लिनियर पेअर्ड हे सप्लिमेंटरी असतात. हे एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे जॉमेट्री मधलं. तर ते आपण जशाच तसं ऍज अ पॉस्च्युलेट यूज करू शकतो, तर तसंच यूज केलेलं आहे आपण. आणि स्टेटमेंट 1 आणि 2 कडे लक्ष द्या. दोघांची राईट हँड साईड किंवा आयदर साईड ही न्यूमरिकली सेम आहे, तर दुसरी साईड आपण सेम दाखवू शकतो. Therefore, from statement number 1 and statement number 2, we can show that angle AMT plus angle BMT, which is equal to the angle BMC plus angle BMD. आता दोन्ही साइडला BMD BMD हे अँगल पॉझिटिव्ह असल्या कारणाने कॅन्सल आउट होतील आणि मग शिल्लक काय राहील. Therefore, angle AMD is equal to angle BMC. ओके, म्हणजेच अँगल AMD कॉन्ग्रंट अँगल BMC. जे इक्वल असतात ते कॉन्ग्रंट असतात, किंवा इक्वल असण्या ज्या दोन अँगल्सचं मेजर इक्वल असतं ते अँगल्स कॉन्ग्रंट असतात. सो आपण पहिलं जे काही टू प्रूव्हचं स्टेटमेंट आहे ते इथे प्रूव्ह केलेलं आहे. आणि बाय द सिमिलर वे वी कॅन ऑल्सो प्रूव्ह दॅट अँगल AMC इज कॉन्ग्रंट विथ अँगल BMD. सो एक स्टेटमेंट लिहूया इथे. सिमिलरली we can prove or show that angle AMC vertically opposite angle ची दुसरी पेअर congruent to angle BMT, and that's it. अशा प्रकारे आपण सांगू शकतो की vertically opposite angles formed by the intersection of two lines in a single point are congruent. Okay, the question number 3 त्यातला पहिला 3 मार्काचा होता. Now let's move towards the last question.
Okay, coordinate of point P on a number line is -7. Find the coordinates of points which are at distances 8 units from point P. ओके, ते समजण्यासाठी आपण एक डायग्राम करूया. अगोदर आन्सरचा एरो दाखवतो मी इथे. ओके, आता एक नंबर लाईन आहे म्हणे आणि त्या नंबर लाईन वरती एक पॉइंट आहे ज्याचं नाव सांगितलेलं आहे पी. तर आपण इथे पी घेऊया. सो वी हॅव पी हिअर आणि त्या पी चा कॉर्डिनेट गिवन आहे -7. आता त्या पी पासून इक्वल डिस्टन्सवर दोन पॉइंट्स आहेत म्हणे. त्यापैकी पहिला पॉइंट आपण घेऊया, म्हणजे राईट साइडचा सपोज बी आहे आणि सेम डिस्टन्सवर लेफ्ट, म्हणजे ज्याचं डिस्टन्स 8 युनिट आहे तो राईटलाही असू शकतो आणि तो लेफ्टला देखील असू शकतो सेम डिस्टन्सवर. तर इथे आपण पॉइंट ए घेऊया. ओके, काय सांगितलं, स्पष्ट नाही सांगितलं राईट साइडला आहे का लेफ्टला आहे, तर आपल्याला दोन्ही पॉसिबिलिटीज कन्सिडर कराव्या लागतील. द कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट पी ऑन नंबर लाईन इज -7. ओके, फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स. पॉइंट्स म्हणले बघा प्लुरल आहे, म्हणजे दोन पॉइंट्स असतील विच आर ऍट डिस्टन्स 8 युनिट्स फ्रॉम पॉइंट पी. म्हणजेच पी पासून 8 युनिट आणि 8 युनिट डिस्टन्सवर ए आणि बी हे दोन पॉइंट्स आहेत असं आपण कन्सिडर करूया. आणि त्याचबरोबर सपोज ए चा कॉर्डिनेट जो फाइंड करायचा आहे आपल्याला तो आपण x1 मानूया आणि बी चा x2 मानूया. आता हे डायग्राम मध्ये जे सांगितलेले इथे थोडस मेन्शन करूया. लेट पॉइंट लेट पॉइंट्स A and B are at 8 unit distance from point P on the same number line, and A's coordinate आपण कन्सिडर करतोय. A's coordinate is x1 and B's coordinate is x2. ओके, चला मग P पासून A चं आणि B चं डिस्टन्स तर फिक्स माहिती आपल्याला, ते आहे 8 युनिट्स आणि A चा कोऑर्डिनेट x1, B चा कोऑर्डिनेट x2 मानलेला आहे. म्हणजेच x1 आणि x2 च्या व्हॅल्यूज आपल्याला इथे फाइंड करायच्या, तेच असेल आपलं आन्सर. ओके, सो लेट्स फाइंड इट. Therefore x1 is less than P's coordinate, that is -7. Why is it so? कारण नंबर लाईन वरती x1 जो आहे तो एक नंबर असेल, एक नंबर होल्ड करत असेल, तो P च्या लेफ्ट साइडला आहे, म्हणजे -7 च्या लेफ्ट साइडला आहे. तर -7 च्या लेफ्ट साइडला म्हणल्याच्या नंतर तो जो लेफ्ट साइडला असतो नंबर लाईन वरती तो ऑब्विसली छोटा असतो, आहे का नाही. अँड फॉर x2, आता x2 P च्या किंवा -7 च्या राईट साइडला आहे. सो x2 इज ग्रेटर दॅन -7. तर पॅरलली मी इथे सॉल्व्ह करत आहे. Therefore, using distance formula, तर यासाठी आपण डिस्टन्स फॉर्म्युला यूज करणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल डिस्टन्स बिटवीन A and P, डिस्टन्स बिटवीन A and P इज इक्वल टू, आता A आणि P मधलं डिस्टन्स काय असेल हो, ग्रेटर कोऑर्डिनेट मायनस स्मॉलर कोऑर्डिनेट, दॅट इज -7 विच इज ग्रेटर minus x1, sorry x1 not minus x1, okay, and distance between P and B is equal to greater quantity x2 आहे, x2 minus 7, -7 हा लेफ्ट ला असल्या कारणाने छोटा आहे. तर डिस्टन्स फॉर्म्युल्यामध्ये ग्रेटर कॉर्डिनेट मायनस स्मॉलर कॉर्डिनेट असा तो फॉर्म्युला आहे, त्याच्यामुळे आपण ग्रेटर कॉर्डिनेट्स अगोदर घेतले दोन्ही डिस्टन्सेस मध्ये. सो डिस्टन्स बिटवीन ए अँड पी, सॉरी नॉट बी, ए अँड पी. तर डिस्टन्स बिटवीन ए अँड पी आपल्याला माहिती आहे
8 युनिट्स आहे. सांगितलं क्वेश्चन मध्ये तसंच की पी पॉइंट्स पासून इक्वी डिस्टंट वर असणाऱ्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स पॉइंट्स आपण ते ए आणि बी कन्सिडर केलेले आहेत. म्हणजेच पी पासून ए आणि बी चे डिस्टन्स हे 8 युनिट्स असायलाच पाहिजे. सो डिस्टन्स बिटवीन ए अँड बी आपण 8 घेतलं. हे -7 -x1 अँड सिमिलरली या बाजूला डिस्टन्स बिटवीन पी अँड बी सुद्धा सेमच असेल, कारण पी पासून ए आणि बी इक्वल डिस्टन्सवर आहेत. जर एपी डिस्टन्स 8 असेल तर पीबी डिस्टन्स सुद्धा 8च असायला पाहिजे. देन x2 मायनस मायनस प्लस 7 होऊन जाईल. ओके, सो x1 ला या साईडला घ्या, लेफ्टला, तर तो लेफ्टला पॉझिटिव्ह होईल आणि इथे -7 आणि लेफ्टचा पॉझिटिव्ह 8 इकडे राईटला आल्याच्यानंतर निगेटिव्ह 8 होईल. अँड इथेही सेम गोष्ट करूयात आपण. 7 ला या बाजूला घेऊया. सो वी हॅव 8 ॲज इट इज आणि प्लसचा 7 -7 होईल आणि राईट साईडला x2 शिल्लक राहील. सो वी हॅव x1 इज इक्वल टू -15 and x2 is equal to 8 minus 7 positive 1. ओके, x1 आणि x2 च्या व्हॅल्यूज -15 आणि +1 आलेल्या आहेत. म्हणजेच रिक्वायर्ड पॉइंटचे कोऑर्डिनेट्स काय आहेत किंवा असं लिहा तुम्ही. देअरफॉर एज कोऑर्डिनेट आता एक कोण आहे आपण ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्यानं परत लिहिण्याची गरज नाही. एज कोऑर्डिनेट इज -15 अँड बीज कोऑर्डिनेट is +1. Are the required coordinates. Are the required coordinates. ओके, तर या व्हिडिओला परत पहा तुम्ही. पूर्ण आपण इथे 4, 5, 9 आणि 2 11 क्वेश्चन कव्हर केलेले आहेत. याच्यामध्ये पूर्ण आपला चॅप्टर बेसिक कॉन्सेप्ट ऑफ जॉमेट्री कव्हर झालेला आहे. तर याला जर पुन्हा पुन्हा पाहिलं तुम्ही तर ऑब्विसली तुमच्या ह्या बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर होतील आणि पुढील चॅप्टर साठी तुम्हाला बऱ्याच गोष्टींची आयडिया येत राहील. ठीक आहे.